प्रोफेसर सुमित जाधव तुमच्या सर्वांचं पाटील अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो। आपण बघत आहोत क्लास 12चं फिजिक्स विषयाचं लेक्चर, ज्याच्यामध्ये आपण चॅप्टर नंबर 9 करंट इलेक्ट्रिसिटी स्टार्ट केलेला आहे। आज आपण बघणार आहोत पोटेन्शियोमीटरचं तिसरं यूज, जो आहे टू फाइंड द इंटरनल रेजिस्टन्स ऑफ दी सेल। लास्ट दोन लेक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे त्याचे दोन यूजेस, म्हणजे कुठले तर कंपॅरिझन ऑफ EMF बाय डायरेक्ट मेथड आणि कंपॅरिझन ऑफ EMF बाय सम अँड डिफरन्स मेथड। तर चला आपण बघूया पोटेन्शियोमीटरचा तिसरा यूज, टू फाइंड द इंटरनल रेजिस्टन्स ऑफ दी सेल। काय करायचं आपल्याला इथं, टू फाइंड इंटरनल रेजिस्टन्स ऑफ दी सेल। आपल्याला माहिती आहे की कुठलाही सेल जर आपण कन्सिडर केला तर त्याला स्वतःचा एक छोटासा रेजिस्टन्स असतो, त्यालाच आपण काय म्हणतो, इंटरनल रेजिस्टन्स म्हणतो। आणि त्या इंटरनल रेजिस्टन्सची व्हॅल्यू आपल्याला इथं मेजर करावी लागते, कारण ती ऑलरेडी दिलेली नसते, ते आपण काय करतो त्या ठिकाणी मेजर करतो। तर मेजर कशा पद्धतीने करायचं ते आपण बघूया। तर त्यात सगळ्यात पहिल्यांदा आपण त्याची काय करूया, डायग्राम बघूया की कशा पद्धतीने आपण या ठिकाणी सर्किट कनेक्शन करणार आहोत। तर सुरुवातीला मी काय घेणार आहे, पोटेन्शियोमीटर वायर। Consider a potentiometer wire AB of uniform cross section area। काय कन्सिडर करणार आहे, एक वायर AB घेणार आहे जी कशापासून बनलेली आहे, युनिफॉर्म क्रॉस सेक्शन एरियाची बनलेली आहे। The positive terminal of the point A is connected to the positive terminal of source of EMF E। The negative terminal of source is connected to the key K1 and it is also connected to the rheostat RH। थोडक्यात जर सांगायचं झालं तर potentiometer wire AB is connected in series with source of EMF E, K1 and rheostat RH। आता आपल्याला काय करायचं आहे, इंटरनल रेजिस्टन्स ऑफ द सेल मेजर करायचं आहे। आणि त्यासाठी मी इथे एक सेल कन्सिडर करतो की ज्याचा EMF किती आहे, E1 एवढा आहे आणि त्याचा इंटरनल रेजिस्टन्स किती आहे, स्मॉल r आहे। मग तो ह्या सर्किट मध्ये आपण कशा पद्धतीने कनेक्ट करणार आहे, तर पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ द सेल E1, the positive terminal of the cell E1 is connected to the point A। पॉइंट A ला काय करणार आहे आपण, त्या सेल E1 चा पॉझिटिव्ह टर्मिनल कनेक्ट करणार, निगेटिव्ह टर्मिनल आपण ह्याच्या पुढे काय घेणार आहे, इंटरनल रेजिस्टन्स घेणार आहे, तो काय त्या सेलचा आहे। तसंच अजून ह्या सर्किट मध्ये आपण काय कन्सिडर करतोय, एक्सटर्नल रेजिस्टन्स कॅपिटल R which is parallelly connected to the source of EMF E1। अशा पद्धतीने आपण काय करणार आहे, इथं एक एक्सटर्नल रेजिस्टन्स जोडतोय R आणि त्या रेजिस्टन्स मधून करंट जाण्यासाठी इथं आपण काय घेणार आहे की K2। आणि ह्या दोघांचं एक टर्मिनल आपण कुठं कनेक्ट करणार आहे, गॅल्व्हनोमीटरला करणार आणि गॅल्व्हनोमीटर पासून काय घेणार आहे, एक जॉकी। अशा पद्धतीने काय आहे, इंटरनल रेजिस्टन्स फाइंड आउट करण्यासाठीचं सर्किट आहे। मग सर्किट मध्ये काय काय घेतलेलं आहे आपण, वायर AB घेतलेली आहे, ठीक आहे, जी सिरीज मध्ये आपण कनेक्ट केलेली आहे कोणाबरोबर, द सोर्स ऑफ EMF E, K1 आणि rheostat RH। त्याचबरोबर जो सेल आहे त्या सेलचा मला इंटरनल रेजिस्टन्स मेजर करायचा आहे, तो सेलचा पॉझिटिव्ह टर्मिनल मी कुठं कनेक्ट करतोय, पॉइंट A ला कनेक्ट करतोय। निगेटिव्ह टर्मिनल कुठं आहे, इंटरनल रेजिस्टन्स आहे, इंटरनल रेजिस्टन्स जो त्याच्यामध्येच असतो, फक्त आपण इथं काय दाखवलेलं आहे, वेगळा दाखवलेला आहे। तसंच मी इथं काय कन्सिडर करणार आहे, एक एक्सटर्नल रेजिस्टर कन्सिडर करतोय R, तो कसा कनेक्ट केलेला आहे, पॅरलली कनेक्ट केलेला आहे टू द सेल E1 आणि इथं आपण काय घेतलेलं आहे की K2 घेतलेलं। त्या सेलचं आणि रेजिस्टन्सचं कॉमन टर्मिनल आपण कुठं कनेक्ट करणार आहे, गॅल्व्हनोमीटरला, आणि गॅल्व्हनोमीटरच्या दुसऱ्या टर्मिनलला आपण काय कनेक्ट करणार आहे, जॉकी कनेक्ट करणार, ठीक आहे। तर आता बघूया हे सर्किटचं ऑपरेशन कशा पद्धतीने आहे, की कशा पद्धतीने आपण इंटरनल रेजिस्टन्स हे सर्किट वापरून फाइंड आउट करू शकतो। तर सुरुवात काय करणार आहे की इनिशियली द की K1 इज क्लोज्ड। इनिशियली आपण काय करणार आहे, ही जी की आहे ती की K1 काय करणार आपण, क्लोज करणार। की K1 क्लोज केली की या सर्किट मध्ये काय होणार आहे,
आय एवढा करंट फ्लो होणार आहे आणि तो आय एवढा करंट कुठे जाणार आहे, सेल E1 ला जाणार आहे. इनिशियली द K1 इज क्लोज्ड अँड K2 इज केप्ट ओपन. सुरुवातीला काय करणार आहे, K1 क्लोज केली त्याच्यामुळे काय झालं, करंट त्यामध्ये फ्लो झाला. आता मी काय करणार आहे, K2 ओपन ठेवलेली आहे. K2 ओपन ठेवलेली आहे त्यामुळे काय होणार आहे की इथला जो करंट आहे, आय येणारा करंट आहे तो कुठे येणार, इथपर्यंत येणार. मग ह्या ब्रांच मध्ये आल्यानंतर तो दोन्हीकडे जाऊ शकतो. एक कुठे जाणार आहे, सेल मध्ये जाणार आहे, दुसरा कुठे येणार आहे, एक्सटर्नल रेजिस्टन्स कॅपिटल R कडे येणार आहे. पण K2 काय केलेली आहे, ओपन आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी त्या सर्किट मध्ये करंट फ्लो होणार नाही. सगळा जो करंट जाणार आहे तो कुठे जाणार आहे, सेल मध्ये जाणार आहे. कुठे जाणार आहे, सेल मध्ये. आणि सेल मधून तो कुठे येणार, गॅल्व्हनोमीटर ला येणार. मग त्यानंतर मी काय करणार आहे की हा जो जॉकी आहे तो जॉकी त्या वायर AB च्या वेगवेगळ्या पॉइंट्सला काय करणार, मी टच करणार आणि त्या ठिकाणी असा पॉइंट शोधून काढणार जिथं तो गॅल्व्हनोमीटर काय दाखवेल, झिरो डिफ्लेक्शन दाखवेल. गॅल्व्हनोमीटर झिरो डिफ्लेक्शन दाखवतो याचा अर्थ काय झालं की त्या ठिकाणी आपल्याला ते जे नेटवर्क आहे ते बॅलन्स झालेलं आहे आणि त्यावेळी गॅल्व्हनोमीटर मधून कुठल्याही प्रकारचा करंट फ्लो होत नाही. मग हा जो बॅलन्स पॉइंट आहे त्याला मी काय नाव देतो, DA नाव देतो. आणि AD ची ही लेंथ आहे, ही लेंथ मी काय कन्सिडर करतो, L1 कन्सिडर करतो. ही काय झाली, त्याची बॅलन्सिंग लेंथ झाली. आणि जसं आधीच्या लेक्चर मध्ये मी सांगितलेलं आहे की इथं बॅलन्स पॉइंट मिळतोय याचा अर्थ ह्याच्या अक्रॉस असणारा पोटेन्शियल डिफरन्स ह्या लेंथला काय असणार आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल असणार आहे. इथं करंट 0 आहे त्यामुळे ह्याच्या अक्रॉस जो असणारा पोटेन्शियल डिफरन्स आहे तो काय असणार आहे, E1 एवढाच असणार आहे. त्यामुळे मी इथं काय देतो, E1 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू काय येणार, L1 येणार. E1 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू L1. मग therefore E1 इज इक्वल टू काय येणार आहे, K into L1. हे काय झालं, इक्वेशन नंबर 1. बघा काय सांगतो याच्यामध्ये की मी जो करंट पास करणार आहे तो करंट पास केल्यानंतर मी त्या ठिकाणी ज्या कीज आहे K1 क्लोज ठेवतोय आणि K2 ओपन ठेवतो. K1 क्लोज केली की काय होणार आहे, त्या सर्किट मध्ये करंट फ्लो होणार. पण जेव्हा मी K2 ओपन ठेवतोय याचा अर्थ हा जो करंट इथे येणार आहे ह्या जंक्शनला किंवा त्या पाथला तो फक्त कशामधून जाणार आहे, E1 मधून जाणार आहे. इकडं रेजिस्टन्स R मधून करंट जाणार नाही. त्यामुळे सेल E1 काय असणार आहे, सर्किट मध्ये असणार आहे. आणि ज्यावेळी मी जॉकी काय करतोय, AB च्या वेगवेगळ्या पॉइंट्सना टच करतोय आणि त्या ठिकाणी पॉइंट D असा मिळतोय की गॅल्व्हनोमीटर काय दाखवतोय, झिरो डिफ्लेक्शन दाखवतोय. तर त्या ठिकाणी करंट काय झाला, 0 झाला. आणि करंट 0 झाला त्याच्या अक्रॉस असणारा पोटेन्शियल डिफरन्स ह्या लेंथला काय असतो, डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो. आणि लेंथ AD काय घेतलेली आहे, मी L1 घेतलेली आहे. आणि ह्याच्या अक्रॉस असणारा पोटेन्शियल डिफरन्स कशाला इक्वल असणार, EMF ला. कारण ह्या ठिकाणी करंट 0 आहे, पोटेन्शियल डिफरन्स त्या ठिकाणी वाढत नाही आहे. त्यामुळे E1 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू काय आलं, L1 आलं. E1 इज इक्वल टू काय आलं, K L1 आलं. त्याला काय दिलं आपण, इक्वेशन नंबर 1 दिलं. आता नेक्स्ट पार्ट आपण पुढे काय करणार आहे, तर सुरुवातीला मी K2 ओपन ठेवली होती. आता मी काय करणार आहे, द की K2 इज क्लोज्ड. K2 काय करणार आहे, क्लोज करणार आहे. K2 K1 ऑलरेडी क्लोज आहे. ती जर आपण ओपन केली तर सर्किट मध्ये करंट फ्लो होणार नाही आहे. त्यामुळे ती काय आपण काय ठेवणार आहे, क्लोजच ठेवणार आहे. इथं मी काय केलं, जी ओपन होती ती की काय केली, क्लोज केली. म्हणजे याचा अर्थ काय झाला की हा रेझिस्टन्स काय झाला, सर्किट मध्ये आला. मग आता काय होणार आहे की K2 क्लोज केल्यानंतर इथे येणार जो करंट आहे तो R मधून जाणार, रेझिस्टन्स मधून जाणार. ठीक आहे, इकडे कसा जाणार आहे, थोडासा जाणार आहे कारण हा करंट असा फिरणार आहे. त्यामुळे रेझिस्टन्स मधून करंट फ्लो होणार आणि तो परत कुठे येणार, जॉकी मध्ये येणार. ठीक आहे, मग हा जॉकी परत मी काय करणार आहे, त्या पॉइंट वायर AB च्या वेगवेगळ्या पॉइंटना टच करणार आणि तिथं दुसरा नल पॉइंट फाइंड आउट करतो. त्याला नाव देतो मी D' आणि त्या ठिकाणची जी लेंथ आहे A D' त्याला मी काय म्हणतो, L2. इथं पण परत सेमच. इथं काय होत आहे, ह्या बॅलन्स पॉइंट आहे त्या ठिकाणी गॅल्व्हनोमीटर 0 डिफ्लेक्शन दाखवतोय. म्हणजे त्या ठिकाणचा करंट काय आहे, 0 आहे. करंट काय आहे त्या ठिकाणचा, 0 आहे. त्यामुळं ह्या पॉइंटच्या अक्रॉस तयार होणारा जो पोटेन्शियल डिफरन्स आहे तो ह्या लेंथला काय असणार आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल असणार. मग आता इथं पोटेन्शियल डिफरन्स किती असणार आहे, तो कसा काढणार,
तर इथं आपण काय जोडलेलं आहे, एक्सटर्नल रेझिस्टन्स जोडलेला आहे. आता करंट जो जातोय ते ह्याच्यामधून जातोय, त्यामुळे मी जो पोटेन्शियल डिफरन्स घेणार तो ह्या रेझिस्टन्सच्या अक्रॉस घेणार आणि तो किती घेतोय, बी घेतोय. मग इथं मी काय लिहितो, लेट बी द पोटेन्शियल डिफरन्स, V be the potential difference across resistor R. कुणाच्या अक्रॉस आहे तो रेझिस्टर R च्या अक्रॉस. आता मी इथं सेलच्या अक्रॉसचा घेणार नाही आहे, मी कुठला घेणार आहे, रेझिस्टरच्या अक्रॉस. ठीक आहे. याच्या आधी काय होत होतं की सेलच कनेक्ट केलेला होता, त्यामुळे त्या ठिकाणी करंट झिरो झाला की सेलचा जेवढा पोटेन्शियल डिफरन्स आहे तेवढाच काय घेणार आपण इथं कन्सिडर करतो. आता इथं करंट कुणामधून जातोय, रेझिस्टर आर मधून जातो, त्यामुळे त्याच्या अक्रॉस जो तयार होणारा पोटेन्शियल डिफरन्स आहे तो मी इथे घेणार आणि तो किती घेतलेला आहे, व्ही घेतलेला आहे. आणि बाय प्रिन्सिपल ऑफ पोटेन्शियोमीटर आपल्याला काय माहित आहे की व्ही इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू काय येणार आहे, लेंथ L2 येणार आहे. मग देअरफॉर व्ही इज इक्वल टू काय येणार आहे, के इंटू L2 येणार. दिस इज इक्वेशन नंबर 2 आलं. हे काय मिळालं आपल्याला, दोन इक्वेशन्स मिळाले. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इंटरनल रेझिस्टन्स काढायचा आहे. तर आता हे दोन्ही इक्वेशन्स मी कशा पद्धतीने वापरणार, तर मी काय करतो, डिवाइडिंग बोथ इक्वेशन्स, डिवाइड इक्वेशन 1 बाय इक्वेशन 2. इथे काय करतो, वरती घेतो आता मी हे काय घेतो, डिवाइड इक्वेशन 1 बाय इक्वेशन 2. इक्वेशन 1 काय आहे, E1 इज इक्वल टू, इक्वेशन 2 V इज इक्वल टू, त्यामुळे E1 अपॉन V इज इक्वल टू K L1 अपॉन K L2. केला की कॅन्सल, देयरफॉर E1 अपॉन V इज इक्वल टू काय आलं, L1 अपॉन L2. याला मी काय नाव देतो, इक्वेशन नंबर 3 हे. ठीक आहे. ठीक आहे, इक्वेशन नंबर 3. मला इंटरनल रेझिस्टन्स काढायचा आहे. इंटरनल रेझिस्टन्स साठी इथे मी काय घेणार आहे, वी नो दॅट आपल्याला ऑलरेडी माहित आहे. काय माहित आहे, तर मागच्या वर्षीचा करंट इलेक्ट्रिसिटी जो आहे त्या करंट इलेक्ट्रिसिटी मध्ये आपण एक फॉर्म्युला बघितला होता. कुणासाठी फॉर्म्युला बघितला होता, तर सेलसाठीच. पण कुठला, ऍप्लिकेशन ऑफ ओम्स लॉ. आणि त्याच्यामध्ये आपण काय बघितलं होतं की करंट इज गिवन बाय I इज इक्वल टू E अपॉन R प्लस R. हे मागच्या वर्षी पण बघितलेला फॉर्म्युला आहे की जर एखादा आपण सेल कन्सिडर करतोय आणि तो सेल एखाद्या एक्सटर्नल रेझिस्टर R च्या अक्रॉस कनेक्ट केलेला असेल तर त्यातनं जो फ्लो होणारा करंट आहे तो फ्लो होणारा करंट आपण किती घेतो, I इज इक्वल टू E अपॉन R प्लस R. इथे जो EMF घेतलाय तो आपण E1 घेतलेला आहे, त्यामुळं देअरफॉर E1 इज इक्वल टू काय येईल, I इंटू ब्रॅकेट R प्लस R येणार. ठीक आहे. E1 इज इक्वल टू काय आलं, I इंटू ब्रॅकेट R प्लस R. तसंच also by ओहम्स लॉ. कुठल्या लॉ नुसार, ओहम्स लॉ नुसार काय येणार आहे, V इज इक्वल टू काय असतं, I इंटू R. म्हणजे इथला जो पोटेन्शियल डिफरन्स आहे त्याला काय घेणार मी, V इज इक्वल टू I इंटू R घेणार. आता याला इक्वेशन्स देतो, याला इक्वेशन नंबर 4, हे इक्वेशन नंबर काय आलं, 5. ठीक आहे. चला आता बघा आपल्याला काय मिळालं, इक्वेशन नंबर 4 आणि 5 मिळालेलं आहे. हे इक्वेशन नंबर 4 आणि 5 आपण कशात पुट करूया, इक्वेशन नंबर 3 मध्ये पुट करूया. बघा आता काय करतोय, पुट इक्वेशन 4 and इक्वेशन 5 इन इक्वेशन 3. इक्वेशन 3 काय आपल्याकडे, E1 अपॉन V इज इक्वल टू L1 अपॉन L2. मग देअरफॉर इक्वेशन 4 मध्ये काय आहे, E1 इज इक्वल टू I इंटू R प्लस R आहे, I इंटू काय आलं, R प्लस R डिवाइडेड बाय V म्हणजे काय आहे, I अपॉन R. V काय आहे, तिथला पोटेन्शियल डिफरन्स आहे या रेझिस्टरच्या अक्रॉस. ठीक आहे. I अपॉन R, I ला I कॅन्सल, इज इक्वल टू काय येणार आहे, L1 अपॉन L2 येणार. मला कुणाची व्हॅल्यू काढायची आहे, इंटरनल रेझिस्टन्स. इंटरनल रेझिस्टन्स कुठे आहे, हा आहे. आता मी ते इक्वेशन काय लिहितो, R प्लस R अपॉन R इज इक्वल टू L1 अपॉन L2. देयरफॉर हे R दोघांना देतो, R अपॉन R प्लस R अपॉन R इज इक्वल टू काय येणार आहे, L1 अपॉन L2. ह्या R ला R कॅन्सल, 1 प्लस स्मॉल r अपॉन R
इज इक्वल टू L1 अपॉन L2. हे 1 तिकडे घ्या. Therefore स्मॉल r अपॉन कॅपिटल R इज इक्वल टू काय L1 अपॉन L2 मायनस 1. 1 इकडचं प्लस आहे तिकडे गेल्यानंतर मायनस होईल. त्यामुळं स्मॉल r इज इक्वल टू काय होईल कॅपिटल R इंटू ब्रॅकेट L1 अपॉन L2 मायनस 1. हे कशाचं इक्वेशन झालं इंटरनल रेजिस्टन्स ऑफ दी सेल्स इक्वेशन. बघा परत एकदा थोडंसं सांगतो की कशा पद्धतीने आपण केलेलं आहे. याच्यामध्ये की आपल्याला काय करायचं आहे इंटरनल रेजिस्टन्स काढायचा आहे. आणि इंटरनल रेजिस्टन्स काढण्यासाठी आपण ही सर्किट डायग्राम घेतली आहे. सर्किट डायग्राममध्ये आपण पोटेन्शियोमीटर वायर AB घेतोय, ते सिरीजमध्ये कनेक्ट करतोय. आपण इथं जो सेल घेतलेला आहे त्याचा EMF आपल्याला त्याचा इंटरनल रेजिस्टन्स आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने काढणार आहे तर पॉझिटिव्ह टर्मिनलला आपण A ला कनेक्ट करतोय, ठीक आहे. निगेटिव्ह टर्मिनल गॅल्व्हनोमीटरला आणि त्याच्याबरोबर पॅरलली आपण काय कनेक्ट करतोय एक एक्सटर्नल रेजिस्टर कनेक्ट करतोय विथ K2, ठीक आहे. कॉमन टर्मिनल कुठे जाणार आहे गॅल्व्हनोमीटरला आणि गॅल्व्हनोमीटरला आपण काय कनेक्ट करणार आहे जॉकी कनेक्ट करणार आहे. वर्किंग तो ऑपरेशन कशा पद्धतीने आहे K1 क्लोज करणार आहे. K1 क्लोज केले की त्या सर्किटमध्ये काय होणार आहे करंट I फ्लो होणार आहे. आणि K2 त्या ठिकाणी आपण काय करणार आहे ओपन ठेवणार आहे. त्यामुळं सुरुवातीला हा रेजिस्टर त्या सर्किटमध्ये नाही आहे. सर्किटमध्ये कोण आहे फक्त सेल E1 आहे. आणि मी हा जॉकी वेगवेगळ्या पॉईंटला टच करतो आणि त्याचा पॉईंट D फाइंड आउट करतो जिथं मला काय मिळणार आहे गॅल्व्हनोमीटरचं डिफ्लेक्शन 0 मिळणार आहे. गॅल्व्हनोमीटरचं डिफ्लेक्शन 0 आलं की तिथली जी लेंथ आहे ती लेंथ मी काय घेणार L1 घेणार. आणि तिथला करंट जर 0 आहे तर सेलच्या अक्रॉस असणार जो पोटेन्शियल डिफरन्स आहे तो तिथल्या लेंथला डायरेक्टली प्रोपोर्शनल असणार. आणि तो पोटेन्शियल डिफरन्स किती असणार आहे E1 एवढा असणार आहे. त्यामुळे E1 इज इक्वल टू काय आलं K इंटू L1. दिस इज इक्वेशन नंबर 1. नाव परत काय करणार आहे मी पुढच्या प्रोसेससाठी K2 क्लोज करणार. K2 क्लोज केली की जे इकडनं जो आलेला करंट आहे तो कशामधून जाणार रेजिस्टरमधून जाणार, ठीक आहे. आणि तो रेजिस्टरमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी रेजिस्टर सर्किटमध्ये आला. रेजिस्टर काय झालं त्या ठिकाणी सर्किटमध्ये आला. आणि त्या रेजिस्टरसाठी मी परत काय करतोय बॅलन्सिंग लेंथ फाइंड आउट करतोय की ज्या ठिकाणी कॅरेक्टरमध्ये काय दाखवेल 0 डिफ्लेक्शन दाखवेल. आणि त्या ठिकाणची जी लेंथ आली ती किती आली AD डॅश इज इक्वल टू L2 आली. आणि इथला जो पोटेन्शियल डिफरन्स आहे तो किती घेणार मी B घेणार. कारण इथं कोण सर्किटमध्ये आहे रेजिस्टर सर्किटमध्ये आहे. त्यामुळे B तिथला पोटेन्शियल डिफरन्स आला. V इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू काय आलं L2 आलं. आणि V इज इक्वल टू काय आलं K L2. इक्वेशन नंबर 2. इथनं परत इथं वरती डिवाइड इक्वेशन 1 बाय इक्वेशन 2 दोघांना डिवाइड केलं तर आपल्याला काय मिळतं इक्वेशन नंबर 3 E1 अपॉन V इज इक्वल टू L1 अपॉन L2. हे ऑलरेडी आपल्याला माहित आहे लास्ट इयरला आपण शिकलेलं आहे की जर सेल आपण कनेक्ट केला असेल अक्रॉस द रेजिस्टर R तर त्यातून जो फ्लो होणार करंट आहे तो आपण ह्या इक्वेशनला काढतो I इज इक्वल टू E1 अपॉन R प्लस R. मग त्याच्यावरून E1 ची व्हॅल्यू काय मिळेल I इंटू R प्लस R. तसंच ओहम्स लॉनुसार पोटेन्शियल डिफरन्स आपण कसा फाइंड आउट करतो I इंटू R. तिथनं फ्लो होणारा करंट I आणि तिथला रेजिस्टर R येणार, ठीक आहे. V इज इक्वल टू I इंटू R. इक्वेशन नंबर 4 आणि इक्वेशन नंबर 5. पुट इक्वेशन नंबर 4 and 5 इन इक्वेशन 3. इक्वेशन 3 मध्ये पुट केलं तर I कॅन्सल होतं R प्लस R अपॉन R इज इक्वल टू काय येते L1 अपॉन L2. सिम्प्लिफाय जर केलं तर आपल्याला फायनली हे इक्वेशन मिळतं स्मॉल r इज इक्वल टू R इंटू L1 अपॉन L2 मायनस 1. आणि स्मॉल r हा त्या सेलचा इंटरनल रेजिस्टन्स आहे. अशा पद्धतीने आपण काय बघितले पोटेन्शियोमीटरचे 3 युजेस बघितले, ठीक आहे. पहिल्या लेक्चरमध्ये आपण जे बघितलं ते कंपॅरिझन ऑफ EMFs बाय डायरेक्ट मेथड. त्यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं कंपॅरिझन ऑफ EMF बाय सम अँड डिफरन्स मेथड. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे द इंटरनल रेजिस्टन्स ऑफ दी सेल. अशा पद्धतीने हे तिन्ही युजेस या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यामध्ये हे तिन्ही युजेस बोर्डाला आपल्याला एक्सप्रेशन सहित पडतात. त्यामुळे तिन्ही युजेस बोर्डाच्या दृष्टीनं इम्पॉर्टंट आहेत. आता ज्यावेळी आपण नेक्स्ट लेक्चर बघू त्या ठिकाणी त्याचे युजेस आणि ज्यावरती बेस असणारे न्यूमरिकल